सम्राट अशोक. चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग केल्यानंतर त्याचा मुलगा बिंदुसार हा मगधाचा राजा झाला. बिंदुसारला सिंहसेन, अजातशत्रू, अमित्रघात या नावांनी ओळखले जाते. बिंदुसार हे महान सम्राट अशोकाचे वडील होते. बिंदुसाराने दक्षिण भारताकडे आपल्या राज्याचा विस्तार केला. तो राजा असताना चाणक्य त्याचा प्रधानमंत्री होता. बिंदुसार राजा असताना तक्षशिलेच्या लोकांनी 2 वेळा बंड केले, परंतु ते बंड त्याचा पुत्र अशोक याने तक्षशिलेचा राज्यपाल म्हणून काम पाहत असताना यशस्वीरित्या मोडून काढले. बिंदुसाराचा मृत्यू इसवी पूर्व 272च्या सुमारास झाला. बिंदुसाराला थोर वडिलांचा मुलगा व थोर मुलाचे वडील या नावाने ओळखतात, कारण ते प्रसिद्ध राज्यकर्ते चंद्रगुप्त मौर्यांचे पुत्र व महान राजा अशोकाचे वडील होते. बिंदुसारानंतर त्याचा मुलगा अशोक हा गादीवर बसला. त्याने कलिंगावर स्वारी केली. कलिंग हे ठिकाण आजच्या ओडिसा राज्यात आहे. त्याने कलिंगावर विजय मिळवला. प्राचीन भारताच्या परंपरेत चक्रवर्ती सम्राटांची पदवी ज्यांनी जनमानसावर तसेच भारताच्या मोठ्या भूभागावर राज्य केले अशाच महान सम्राटांना दिली जाते. सम्राट अशोकांना चक्रवर्ती सम्राट असे म्हणतात. चक्रवर्ती सम्राट अशोक हे जगातील सर्वात महान आणि शक्तिशाली सम्राटांमध्ये अगदी शीर्षस्थानावर आहेत. सम्राट अशोकाने मगध साम्राज्याचा विस्तार वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेत सौराष्ट्रापर्यंत केला. असा हा सम्राट अशोक शूर, पराक्रमी राजा होता. कलिंगचे युद्ध. कलिंग हे प्रबळ राज्य होते. बाह्य जगाशी व्यवसाय वाढवण्यासाठी अशोकाला समुद्रकिनाऱ्यावर सत्ता हवी होती आणि ती सत्ता कलिंगाकडे होती. तसेच कलिंग हा खनिज समृद्ध देश होता. त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अशोकाने साधारणपणे इसवी पूर्व 265 सुमारास युद्ध केले. अशोक हा राजा झाल्यानंतर 8 वर्षांनंतर कलिंगाचे युद्ध झाले. हे भयंकर युद्ध होते. अशोकाने कलिंगाचे युद्ध पार पाडल्यानंतर जिंकलेल्या रणांगणाची व शहरांची पाहणी करायची ठरवली. पाहणी करताना त्याने फक्त सर्वत्र पडलेले प्रेतांचे ढीग, सडण्याचा दुर्गंध, जळलेली शेती, घरे व मालमत्ता पाहिली. ते पाहून अशोकाचे मन उदास झाले आणि यासाठीच का मी हे युद्ध जिंकले, हा विजय नाही तर पराजय आहे असे म्हणून त्याने स्वतःलाच त्या प्रचंड विनाशाचे कारण मानले. या युद्धात 1,00,000 सैनिक व अनेक लोक मारले गेले. तसेच मोठ्या प्रमाणात लोक बेघर झाले. हे सर्व बघून सम्राट अशोकाचे हृदय परिवर्तन झाले. हिंसक राजाचे रूपांतर शांतताप्रिय राजात झाले. त्याने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. त्याने सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया, क्षमावृत्ती या गुणांना महत्त्व दिले. त्याने आपले संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिलालेख व स्तंभालेख कोरविले. मातापित्यांची सेवा करणे चांगले आहे. ज्या विजयामुळे प्रेमभावना वाढते तोच खरा विजय, असे संदेश त्याने शिलालेख व स्तंभालेखांवरून कोरवले होते. हे सर्व लेख ब्राह्मी लिपीत आहेत. या सर्व लेखांमध्ये अशोकाने स्वतःचा उल्लेख देवानम पियो पियदसी असा केलेला आहे. याचा अर्थ देवाचा प्रिय प्रियदर्शी असा होतो. सम्राट अशोकाने एकूण 33 शिलालेख कोरले होते. हे शिलालेख दगड, डोंगर व गुहांच्या भिंतीत त्यांच्या कारकिर्दीत कोरले गेले होते. हे शिलालेख आजच्या भारत, बांगलादेश, पाकिस्तान, नेपाळ आणि अफगाणिस्तान या देशात आहेत. त्याने कलिंगावर केलेली स्वारी व त्याचे झालेले हृदय परिवर्तन याची माहिती एका शिलालेखात आढळते. सम्राट अशोकाच्या दिल्ली टोपडा येथील एका लेखात वटवाघळे, माकड, गेंडे इत्यादींची शिकार करू नये, जंगलात वणवे लावू नयेत अशी सक्त ताकीद होती. यावरून सम्राट अशोकाचे वन्य प्राण्यांविषयीचे प्रेम व पर्यावरणविषयी जागरूकता दिसून येते.